राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याला आजपासून सुरुवात होणार आहे। अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरून सभागृहात जोरदार संघर्ष होण्याची शक्यता आहे। अधिवेशनाच्या दुसऱ्या आठवड्याला आजपासून सुरुवात होते। शेतकरी कर्जमाफी सरसकट न झाल्याचा आरोप आहे। तसंच बँकांच्या तांत्रिक अटीमुळे अनेक शेतकरी लाभापासून वंचित राहिलेले आहेत। हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे, जो विरोधक आक्रमकपणे मांडण्याची शक्यता वर्तवली जाते। टीईटी पेपरफुटी प्रकरण ताजं असल्यामुळे सरकारला याच मुद्द्यावरून कोंडीत पकडण्याचा विरोधकांचा प्रयत्न असेल। याशिवाय शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांचा कथित पैसे मागतानाचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाल्यामुळे त्यावरून सुद्धा सभागृहात वाद निर्माण होण्याची शक्यता आहे। त्यामुळे अधिवेशनाचा दुसरा आठवडा राजकीयदृष्ट्या अत्यंत वादळी ठरण्याचे संकेत सध्या मिळत आहेत।